नमस्कार, स्वागत आहे आपलं टाइम्स ऑफ डेमोक्रेसी टीओडी मराठी मध्ये। सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात जे काही होतंय ते कधी झालं असेल का, हा एक मोठा प्रश्न आहे। विरोध हा राजकारणात होतोच, मात्र अलीकडे महाराष्ट्राच्या राजकारणात जो विरोध दिसायला लागलाय तो देखील यापूर्वी कधी झाला असेल का, हा प्रश्न आपल्याला पडतो। मात्र महाराष्ट्राच्याच राजकारणात काही सुखद आठवणी आणि प्रसंग देखील आहेत, अशीच ही एक गोष्ट। गोष्ट आहे 1980 सालची। तेव्हा राज्याचे मुख्यमंत्री होते बॅरिस्टर ए आर अंतुले। विलासराव देशमुख देखील तेव्हा पहिल्यांदाच आमदार झाले होते। एकदा बॅरिस्टर ए आर अंतुले लातूर दौऱ्यावर होते आणि त्या दौऱ्यादरम्यान विलासराव देशमुखांनी त्यांचा सत्कार करायचं ठरवलं। त्या सत्कारात बोलताना विलासराव देशमुख म्हणाले, साहेब, लातूर जिल्ह्याला मंत्रीपद नव्हे तर लातूरला फक्त जिल्हा करून द्या। आणि बॅरिस्टर ए आर अंतुलेंनी तत्क्षणी हो म्हणत लातूर जिल्हा करून दिला। त्यानंतर सन 2005 साली विलासराव देशमुख राज्याचे मुख्यमंत्री होते। बॅरिस्टर ए आर अंतुले तेव्हा राजकारणातनं बरेचसे दूरही गेले होते, मात्र विलासराव देशमुखांनी लातूर जिल्ह्याचा रौप्य महोत्सवी वर्धापन दिन करण्याचं ठरवलं आणि प्रमुख अतिथी म्हणून बोलावलं बॅरिस्टर ए आर अंतुलेंना। या कार्यक्रमात बॅरिस्टर ए आर अंतुलेंनी भाषण केलं। बॅरिस्टर ए आर अंतुले आपल्या भाषणात म्हणाले, विलासराव, जेव्हा मी लातूर जिल्ह्याची निर्मिती केली त्या गोष्टीला आता 25 वर्ष झाली। राजकारणात कुणी 25 दिवस आठवणीत ठेवत नाही आणि तुम्ही मला 25 वर्ष विसरलात नाही। ही गोष्ट बॅरिस्टर ए आर अंतुले यांनी सांगताच विलासराव देशमुखांसह अख्ख्या सभेला गहिवरून आलं आणि बॅरिस्टर ए आर अंतुलेंच्या डोळ्यात देखील पाणी आलं। अशाच महाराष्ट्रातल्या राजकारणातल्या सुखद गोष्टी आठवल्या की महाराष्ट्राचं राजकारण किती सुंदर आहे असं आपल्याला वाटतं। तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा। आणि हो, टाइम्स ऑफ डेमोक्रेसीला अर्थात टीओडी मराठीला यूट्यूबसह सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर फॉलो करायला विसरू नका।